Friend, where is the hurry? When I say to my students at that time, student stand up and told me, Hurry is absent today. Hurry is ill. So that's why he is absent today. But see here, what do you observe in this sentence? See here. Hurry is absent. Hurry is ill. From this sentence, when you read this sentence, what do you observe? Here, hurry is the noun, and this noun repeated again here. Okay. Hurry is absent. Hurry is ill. Instead of writing this, we can write like this. Hurry is absent because he is ill. Okay? Here we can understand repetition. We avoid the repetition of noun. We avoid repetition of noun. Students, we can see the first sentence and second sentence. In the second sentence, we written correctly. We avoid the repetition of noun in the second sentence. So, avoid the repetition of noun and writing instead of one word there, that is pronoun, we call. The second, we avoid writing, or you can say the repetition of noun, and instead of this noun we are using he here. Okay, this he. So from this example we can understand what is meant by pronoun. Pronoun means pro means what? For the noun, or you can say in Marathi sarvanam. Okay, pronoun means what? A word which we use instead of noun. That word is called pronoun. Okay. या पर्सनल प्रोनाउन्समध्ये तीन व्यक्तीबद्दल बोललं जातं की पहिलं असतं जे फर्स्ट पर्सन, दुसरं असतं सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. त्या थ्री व्यक्तीबद्दल बोललं जातं. म्हणजे या इथं पहा की यामध्ये बोलणारे, या पर्सनल प्रोनाउनमध्ये बोलणारे, वाचणारे आणि ज्याच्याविषयी बोलतो या तिघांचा समावेश असतो. समजतंय का? पर्सनल प्रोनाउनमध्ये. आणि याची उदाहरणं आहेत आय, वी, यू, ही, शी, इट, दे ॲटसेट्रा. म्हणजेच काय, समजा आता फर्स्ट पर्सनमध्ये आपण पाहिलं की नॉमिनेटिव्ह केसमध्ये सिंग्युलरमध्ये आय वापरतो आपण, प्युरलमध्ये वी, पॉझेसिव्हमध्ये माय, माइन, आवर, आवर्स, ऑब्जेक्टिव्हमध्ये मी आणि एस. फक्त आणि फक्त फर्स्ट पर्सनबद्दल यामध्ये दिलेले आहे. सेकंड पर्सनमध्ये कसं असेल? यू, युअर्स. ओके. थर्ड पर्सनमध्ये हर, हिज, देअर. ओके, लाईक दिस. आता आपण पाहूया प्रोनाउनचे सेकंड टाईप. यामध्ये आपण पाहूया रिलेटिव्ह प्रोनाउन. रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणजे नेमकं काय की संबंधी सर्वनामे. संबंधी सर्वनामेची डेफिनेशन आहे जे सर्वनाम त्यापूर्वी आलेल्या नामाशी संबंध दर्शवत असतात
असेल किंवा जेव्हा वाक्यात नामानंतर प्रश्नार्थक सर्वनाम येते व ते सर्वनाम वाक्यातील नामाचा संबंध दर्शवते तसेच दोन वाक्ये जोडण्याचेही काम करते त्यास रिलेटिव्ह प्रोनाउन असं म्हणतात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल जसं की हू, व्हॉट, विच, दॅट, ॲटसेट्रा. हिअर सम एक्झाम्पल्स आय हॅव रिटन ऑन द बोर्ड. द मॅन हू इज ऑनेस्ट इज ट्रस्टेड. म्हणजे जो मनुष्य प्रामाणिक असतो त्याच्यावरच विश्वास ठेवतात, म्हणजे ठेवण्यालागे असतं. दे नेवर फेल्ड हू डाय इन अ ग्रेट कॉज. जे सततच संघर्षामध्ये असतात ते कधीच फेल होत नाही. ओके, दिस इज द अबाउट वी हॅव लर्न रिलेटिव्ह प्रोनाउन. ओके, मध्ये कोणते जे रिलेटिव्ह प्रोनाउन आहेत ते आलेले आहेत. द मॅन हू इज ऑनेस्ट इज ट्रस्टेड. इन द सेकंड, दे नेवर फेल्ड. हू कोण, जे ते कधीच फेल होत नाही. कोण, हू डाय इन अ ग्रेट कॉज. जे सतत संघर्षामध्ये असतात ते कधीच फेल होत नाही किंवा अयशस्वी होत नाही. समजलंय? हू आणि इथं पण हू जे संबंधी सर्वनाम आहेत ते आपण बघितलेलं आहे. ओके, आपण पाहूया की थर्ड प्रोनाउनचा जो प्रकार आहे तो आता आपण पाहूया. त्याचं नाव आहे इंटरगेटिव्ह प्रोनाउन. इंटरगेटिव्ह म्हणजे काय? प्रश्नार्थक सर्वनामे. प्रश्नार्थक सर्वनामे कसे असतात ते आता पाहूया आपण. तर प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थी सर्वनामे असे म्हणतात. जसं की समजा, परत एकदा मी सांगतोय की इंटरगेटिव्ह प्रोनाउन म्हणजे नेमकं काय की प्रश्नार्थी सर्वनामे किंवा प्रश्नार्थक सर्वनामे. जे सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी वापरले जातात त्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. जसं की हू, वेअर, व्हॉट, हाऊ, व्हेन. दीज आर द you can say the interrogative pronouns. Okay, see, आता हे जे काही आपण पाहतोय, हू हे पुल्लिंगी व स्त्रीलिंगी व्यक्तीबाबत वापरले जाते आणि हुज आणि हुम ही हू या सर्वनामाची षष्ठी आणि द्वितीय विभक्तीची रूप आहे. जसं की समजा आता हुज पेन इज दिस. ओके, हुज पेन इज दिस. ओके, हुज. हां, टू हुम डीड ही कॉल. ओके, आता हे जे काही प्रश्नार्थक सर्वनामे आहेत ते आपण कोठे आणि त्याचा अर्थ काय आणि कसं वापरतात, कशासाठी वापरतात, त्याचा उपयोग काय, त्याचा वापर कसा करायचा ते आपण आता पाहणार आहोत. जसं की समजा आता मी म्हटलं व्हेन. व्हेन हा प्रश्नार्थक सर्वनामे कशासाठी वापरतात? व्हेन म्हणजे काय? केव्हा. केव्हा म्हणजे एखादी वेळ दर्शवण्यासाठी. तू केव्हा येणार आहेस माझ्या घरी, लाईक दिस. व्हेन डिड यू कम टू माय होम. व्हेन डिड यू गो, लाईक दिस. हाऊ म्हणजे कसा, कोणती पद्धतीने, कोणत्या पद्धतीने. हाऊ यू विल कम ॲट माय हाऊस. तू कसा येणार आहेस, सायकलीवर येणार आहेस का गाडीवर येणार आहेस का बसने येणार आहेस, लाईक दिस. विच कलर डू यू लाईक. विच म्हणजे कोणते. ज्या वेळेला आपण शॉपिंगमध्ये जातो, काहीतरी बाय करायचं असतं त्यावेळेला आपण म्हणतो की ते मला पाहिजे, ते मला पाहिजे. विच वन डू यू लाईक. ओके, विच डॉल डू यू लाईक और विच डॉल डू यू लाईक टू बाय, लाईक दिस. ओके, विच म्हणजे काय? कोणती किंवा कोणते. व्हेअर. व्हेअर हे प्रश्नार्थी सर्वनाम आपण ठिकाणाची माहिती मिळण्यासाठी आपण व्हेअर वापरतो. व्हेअर आर दे वर्किंग. ते कुठे काम करतात. व्हेअर डू यू लिव्ह. तू कुठे राहतो, लाईक दिस. अंडरस्टूड. डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन म्हणजे नेमकं काय की ज्या सर्वनामाने एखाद्या खास व्यक्ती अथवा वस्तूचा बोध होत असेल त्या सर्वनामास दर्शक सर्वनाम असं म्हणतात. ओके,
प्रोनाउन मीन्स वर्ड. दर्शक सर्वनामे. दर्शक सर्वनामे म्हणजे नेमकं आपण पाहूया मराठीमधून त्याची व्याख्या आहे. ज्या सर्वनामाने एखाद्या खास व्यक्ती किंवा वस्तूचा आपण काय करत असतो, बोध घेत असतो किंवा बोध होत असेल त्या सर्वनामास दर्शक सर्वनाम असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल धिस, दीज, दॅट, दोज ॲटसेट्रा. आता आपण पाहूया की ही धिस म्हणजे जी वस्तू आपल्या जवळ आहे ती दर्शवण्यासाठी आपण धिस म्हणतो. धिस इज माय पेन. ओके, मी समजा पेन ओके तिकडं फेकला, त्यावेळेला आपण काय म्हणू शकतो, लांब असेल तर दॅट. आणि धिस ज्या वेळेला आपण दर्शवतो त्यावेळेला ती एकच वस्तू असते. आणि दीज जर म्हणत असेल किंवा दीज हे जर वापरत असेल तर त्या वस्तू किंवा आपण म्हणू शकतो की माझ्याकडे समजा आता हे 2 पेन आहेत. दीज आर द पेन्स. दीज आर द पेन्स. ओके, वेन द ऑब्जेक्ट्स आर मेनी ॲट दॅट टाईम वी आर युजिंग प्लुरल फॉर्म. ओके, प्लुरल एखादी वस्तू दर्शवण्यासाठी आपण दीज वापरतो. आणि एकच वन ऑब्जेक्ट वेन वी कॅन से द से ॲट दॅट टाईम दिस वी आर युजिंग. ओके, अँड ज्या वेळेला एक वस्तू आहे ती लांब आहे आपल्यापासनं आणि ती आपण दर्शवण्यासाठी दॅट इज माय पेन, दॅट इज माय रेड पेन. ओके असं म्हणतो. आणि एकापेक्षा जास्त जर वस्तू लांब असतील आपल्यापासनं तर तिथं आपण म्हणतो दोज आर माय पेन्स. ओके, अंडरस्टूड? आय होप यू आर अंडरस्टूड दिस. नाव नेक्स्ट वन, रेफ्लेक्टिव्ह प्रोनाउन. निजवाचक सर्वनामे. हिअर व्हॉट इज मीन बाय रेफ्लेक्टिव्ह प्रोनाउन? अ प्रोनाउन which reflects against the subject is known as reflective pronoun. For example, he worked for himself. You enjoy yourself. These are the examples of reflective pronoun. I hope you are understood this type of pronoun.